नमस्कार, आम्ही सुग्रणी आमच्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण खुसखुशीत शंकरपाळी बनवणार आहोत। त्यासाठी मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे, अर्ध्या वाटीपेक्षा साखर थोडी जास्त, अर्ध्या वाटीपेक्षा तेल कमी आणि अर्धी वाटी दूध। आता आपण हे भिजून घेऊया। तेल हे मी गरम करून टाकत आहे आणि चवीनुसार मीठ। तुम्ही तेलाऐवजी तूप पण वापरू शकता। साखर, साखर टाकल्यानंतर पिठाला पूर्ण एकत्र मिसळून घेणे। दूध टाकून घेऊया। दूध टाकून हे पीठ भिजून घेतलेलं आहे। आता आपण याला अर्धा तास झाकून ठेवूया। पीठ जास्त घट्टही नाही भिजवायचं आणि जास्त पातळ पण नाही भिजवायचं। आता आपण याला अर्धा तास झाकून ठेवूया। पाणी अर्धा तास झालेला आहे। पीठ आता छान मुरलेलं आहे। पीठ छान भिजलेलं आहे। आता आपण याला थोडं मळून घेऊया। पीठ आता नरम झालेलं आहे। आता याचे 2 गोळे करून जाडसर थोडी पोळी लाटून घेते। थोडी जाडसरच लाटून घेतलेली आहे। याला आता मी कट करून घेत आहे। ठेवलेला आहे। आता तेल गरम झालेले आहे। गॅस हा मंदच ठेवणे। शंकरपाळे आता तळलेले आहेत। कलर पण खूप छान आलेला आहे। आता आपण याला काढून घेऊया। गोळ्याचे शंकरपाळे तयार झालेले आहेत। आता मी तळून घेते। तुम्ही दिवाळी निमित्त नक्की करून पहा। आता आपले शंकरपाळे तयार झालेले आहेत। पहा, छान लेअर आलेला आहे।
आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मुळीच विसरू नका. थँक्यू.